नमस्कार. आज आपण बघणार आहोत माशाची कढी. पेडगन माशाची कढी मालवणी पद्धतीत पेडगन माशाची कढी बघूया आज. त्यासाठी लागणारं साहित्य: मीठ, हळद, मसाला आणि हा बघा गगनगिरीचा स्पेशल मच्छी कढी मसाला वापरते मी. आणि त्याच्यासाठी लागणारं वाटणाचं साहित्य: वाटण झालं पाहिजे त्याच्यात कढी. त्यासाठी कांदा फोडण्यासाठी अर्धा कांदा हा फोडणे, एक टमॅटो हा ह्या असं एक कांदो, खोबरा एक वळी आणि ह्या धने एक चमचो आणि ह्या मसालो भरपूर एक चमचो घालू बरोबर वाटणार. चला तुम्ही वाटून घेते आधी, मग भेटूया. चला ते ह्या वाटण मी वाटून घेतलं बघा. या वाटून घेतलं आणि मग असे होय लसूण सांगा विसरलं आणि आला लसूणची पेस्ट म्हणजे हिरव्या वाटण, त्याच्यात आला लसूण कोथिंबीर मिरची याची पेस्ट आणि ह्याच्यात मी लसणीचे 4 पाकळे टाकले वाढायला आणि आल्याचं व्हायचं तुकडं, त्याच्यामुळे चव जास्त येतात. आणि हे पुढचे तोंड असतात माशाची बघा, तीच घेऊ ही माशाच्या कढी आणि माशाचे पाठचे शेपटे असतात हे मी भाजूक ठेवलं. ती रेसिपी आताच कशी टाकू, मग यांच्या रेसिपीत बघा तुम्ही ती रेसिपी मासे कसे भाजतात ते मालवणी पद्धतीने. चला आता गॅस पेटूया. गॅस पेटायला तो गरम करीत ठेवलं. गरम करीत ठेवले आणि 2 चमचे ह्याच्यात तेल वतले. 2 चमचे तेल. गरम झाला गॅस मोठं करून ठेवा पटकन गरम जाऊच्यासाठी. झाला गरम तर लसूण टाकूया. बरी लाल जास्त करतो ह्या करू काय भाजू करू आणि त्याच्यात टाकून कांदा तुमचं लाल जाऊ किंवा नंतर टाकतोय आला लसूणची पेस्ट, हिरव्या वाटण आणि टमॅटो तुम्ही म्हणताला मग असे जास्त दिसत होतं, आता कमी झालं. ह्याच्यात वाटणार कांदो, खोबरा, धने, मसालो हिरवा मसाला असता तो, लसूण, आलं थोडंसं तुकडं आणि टमॅटो व्हायचं पूर्ण तेवढं व्हायचं होतं टाकतोय तो. त्याचं वाटण भाजताना हिरव्याच वाटण तयार करायचं भाजूचे. आलं लसूणची पेस्ट टाकलं आता भाजून घेऊ का हिरवत लागतं. हिरवटपणा जाऊच्यासाठी भाजून घेऊ काय जरा. मग हे मसाले घरगुती मसाला, हळद आणि मीठ आणि हा मसाला गगनगिरीचा बघा 1 चमचो. 1 चमचो मसाला टाकायचे जसे तिखट होईल तसे. मसाले कमी जास्त पण होऊ शकतात, जर तिखट होईल तर तिखट करू पाहिजे. त्याच्यातलं
टमॅटो टाकलं. टमाटे परत भाजून घ्यायचं. म्हटलं बरं कळते तेव्हा टमाटा आपणच त्याला मिक्स जातलो. पाच मिनटं तरी असं हवे जावा बरं का कट येऊ होईना मसाल्याचे. मसाला बरं भाजलं तरच कट येतो. बघा टमाटर मॅश झालं सगळं. गॅसची फ्लेम बघा आता वाढायचं आहे. वाढायला आहे आता ह्याच्यावर बघतो ह्या गॅसची फ्लेम बारीक केलं. फोडणी देताना मोठी ठेव पाहिजे. तडको बसा पाहिजे ना. आता ह्या मिक्सरचं भांडं धुवून घालू पाहिजे. तर भांडा मी धुवून घेतलं आहे. जशी कढी पातळ जाड होईल तशी तुम्ही करू शकता. आणि एकदम जाडव नाही आणि पातळ नाही अशी कढी करते. बघा बघू शकता तुम्ही कशी कढी केलं आहे ते. आणि ह्या कढी आज गॅस मोठं ठेवू करूया. ह्या कढी उकळ इली का त्याच्यात मासे सोडू होईल. 5 मिनटांनी आता 10 मिनटांनी उकळ येते. बारीकच गॅस ठेवू पाहिजे का बारीक गॅसवर ठेवू पाहिजे. चला तर 5 मिनटांनी बघूया कशी जातं ते. बघा ह्या कढी उकळीला आता ह्याच्यात मी टाकलं हे 2 सोला कोकम 2 सोला टाकला. आणि हे मासे जातले भीतर. मासे कधी पण शेवट टाकतो तिथं सांगा. नंतर ह्या मासे कढी ढवळ पण मासे तुटतले म्हणून मासे हे शेवट टाकू पाहिजे सगळं. 5 मिनटं ठेवली मासे शिजतले. 2-3 मिनटात मासे शिजतले. बघा 3-4 मिनटं झाले. मासे आपले बघा अजिबात तुटा म्हणा त्याच्या आपले मासे आपले आणि मासे शिजले. चला तुम्ही सर्व करून दाखवते तुमका काढून वाटक्या. तुम्ही त्याला कोथिंबीर घालत ना. कोथिंबीर मी हिरव्या वाटणात घालते. कोथिंबीर दिसली का लहान पोरा बी कानात नाही. म्हणून कोथिंबीर ज्याका आवडतं त्याने कोथिंबीर वरतून ठेवला नाही त्याने हिरव्या वाटणात घाला. बघू शकताय तुम्ही माशाची कढी झाली या तयार. मालवणी पद्धती अशी माशाची कढी करून बघा. आणि आवडली असाल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनल. आणि एक लाईक करू विसरा नको. लाईक पण करा. धन्यवाद.